या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र LIVEच मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। कोकण रेल्वे मार्गावर वसई सावंतवाडी पॅसेंजर अर्थात मधुदंडवते स्लो एक्सप्रेस नेहमीसाठी सुरू करण्यात यावी अशी मागणी वसई सावंतवाडी कोकण रेल्वे प्रवासी संघटना मुंबई यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे। कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधुदंडवते यांचं नावानं ही रेल्वे सुरू करावी अशी प्रमुख मागणी यात करण्यात आली होती। या मागणीची मुख्यमंत्री म्हणून रेल्वे बोर्डाकडे शिफारस करावी अशी विनंती करण्यात आली आहे। आम्ही मागणी केली आहे की पश्चिम रेल्वेच्या वसई रोड स्टेशन वरून कोकण रेल्वे मार्गावरती वसई सावंतवाडी पॅसेंजर सुरू करावी। अदरवाईज ती जर होत नसेल, जर एक्सप्रेस जर का आम्हाला कोकण काढण्यात येत असेल तर कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते यांच्या नावाने ती एक्सप्रेस चालावी। कारण ही मागणी आम्ही साधारण मागील 5 वर्षापासून कोकण रेल्वे आणि पश्चिम रेल्वे आणि रेल्वे बोर्ड यांच्याकडे सातत्याने करत आहोत। त्याचा पाठपुरावा म्हणूनच त्याचा एक पाठपुरावा त्याच्यातलाच एक भाग म्हणून आम्ही आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे ही मागणी केली। अशासाठी आमच्या मागणीचा त्यांनी रेल्वे बोर्ड आणि रेल्वे मंत्री यांच्याकडे या आमच्या मागणीची शिफारस करावी, जेणेकरून आमच्या ही जी मागणी आहे त्याला थोडंसं पुश केलं जाईल, अशा स्वरूपाची ही आमची मागणी आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल। Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा। कणकवली नगरपंचायतनं गेल्या मागील 5 वर्षात उत्कृष्ट काम केलंय, त्यामुळेच कणकवली नगरपंचायतीचे महाराष्ट्रात नाव झालंय। कर वसुलीमध्ये प्रथम क्रमांक मिळालाय, त्यामुळे आमदार नितेश राणे यांनी नगरपंचायतचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, मुख्याधिकारी यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं। तसेच इतर नगरसेवकांचे, अधिकारी, कर्मचाऱ्यांचंही कौतुक केलं। कणकवली नगरपंचायतीने नागरिकांसाठी उत्कृष्ट काम केले, त्यामुळे भविष्यात फिर एक बार कणकवली में बीजेपी सरकार असा नारा कणकवलीचे नागरिकच देतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला। आमच्या कणकवली नगरपंचायतला राज्यस्तरीय पुरस्कार महाराष्ट्र सरकारच्या वतीने जाहीर झालेले आहेत आणि त्यासाठी
मी कणकवलीचे आमचे कार्यसम्राट असे नगराध्यक्ष समीर नलावडेजी, आमचे अभ्यासू आणि अनुभवी असे उपनगराध्यक्ष बंडू हरणेजी आणि आमच्या रिझल्ट ओरिएंटेड आणि कार्यतत्पर असे आमचे मुख्याधिकारी तावडेजी आणि माझ्या कणकवलीचे सर्व नगरसेवक आणि सगळे कर्मचारी अधिकारी या सगळ्या जणांचं मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. कारण का ज्या कॅटेगरीमध्ये त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत ते पुरस्कार मिळवणं हे कुठल्याही नगरपंचायत आणि प्रशासनाला तसं सोपं नसतं. त्यासाठी कारभार तसा असला पाहिजे, कारभार जनतेच्या आयुष्यामध्ये परिवर्तन करणारा असला पाहिजे. आणि 5 वर्षा अगोदर आम्ही जेव्हा कणकवली नगरपंचायतीच्या प्रचाराच्या निमित्ताने जनतेमध्ये फिरत असताना जो जनतेला सन्मान्य राणेसाहेबांनी एक विश्वास दिलेला की माझ्या विचाराची तुम्ही नगरपंचायत द्या आणि कणकवलीला एक आदर्श शहर म्हणून माझे लोकप्रतिनिधी करून दाखवतील, हा जो शब्द माझ्या नेत्यांनी आमच्या नेत्यांनी कणकवलीच्या जनतेला दिलेला तो शब्द माझ्या सहकार्याने शब्दापलीकडे जाऊन कृतीतून खरा करून दाखवलेला आहे. आणि त्याची नोंद आमच्या महाराष्ट्र सरकारने घेतली आहे. ज्या कॅटेगरीमध्ये ह्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्याच्यामध्ये पुरस्कार मिळणं ही फार अभिमानाची गोष्ट आहे, ज्याच्यातून राज्य सरकारला महसूल जमा होऊ शकतो. घरपट्टी पाणीपट्टीची रिकव्हरी करणं हे कुठल्याही प्रशासनाला सोपं नसतं. एकंदरीत आमच्या नगराध्यक्ष आणि त्यांच्या टीमवर जनतेचा असलेला विश्वास, तावडेजी आणि त्यांच्या टीम ज्या पद्धतीने जनतेचे प्रश्न हाताळते, म्हणून कणकवलीच्या शहराच्या जनतेला आपली घरपट्टी पाणीपट्टी वेळेवर भरण्याचा कुठलाही कमीपणा वाटला नाही. आम्हाला सेवा मिळते आहे, आम्हाला चांगल्या सुविधा मिळत आहेत, म्हणून आम्ही आमची घरपट्टी पाणीपट्टी वेळेत भरणार. हे जे काही पोषक वातावरण विकासाचं असतं ते सगळं श्रेय माझ्या नगराध्यक्ष आणि त्यांच्या टीमला जातं, तावडेजी आणि त्यांच्या टीमला जातं. या 5 वर्षामध्ये असंख्य आमच्यावर राजकीय आरोप झाले, पण कोणीही ते राजकीय आरोप सिद्ध करू शकले नाहीत. मला एक फार अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे की ह्या 5 वर्षामध्ये आमच्या ह्या नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष त्यांच्या सगळ्या नगरसेवकांच्या टीमवर एक पण भ्रष्टाचाराचा आरोप झाला नाही. कोणीही त्यांना आम्ही या विषयामध्ये ह्या लोकांना फसवलं असा एकही आरोप करण्याची हिंमत पण आमच्या विरोधकांना झाली नाही. त्या उलट या 5 वर्षामध्ये आमची कणकवली किती बदलली आहे ती खुल्या डोळ्यांनी आज जनता पाहू शकते. म्हणजे हवेत कुठल्याही गोष्टी न बोलता आज आमच्या कणकवलीमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या निमित्ताने आज उभी आहे. आणि मोठ्यातल्या मोठे लोक आमचे प्रतिस्पर्धी आणि सगळीच लोकांची मुलं आज त्या शाळेमध्ये दर्जेदार शिक्षण घेत आहेत. जो मोठ्या प्रमाणामध्ये लोक कोल्हापूर पुण्याकडे आपल्या मुलांना पाठवायचे
ते आज कणकवलीमध्ये राहूनच त्या शाळेमध्ये शिकतायत. शिक्षणाबरोबर कणकवलीमध्ये जो त्या शाळेच्या निमित्ताने एक विकास आजूबाजूच्या परिसरात झालेला आहे, घरांचे दर वाढलेले आहेत, पायाभूत सुविधा निर्माण झाल्या आहेत, रोजगार निर्मिती झाली आहे, तो वेगळाच विषय आहे. ह्या 5 वर्षामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून धबधबा असेल, रस्त्यांचं जाळं असेल, महत्त्वाचं म्हणजे जे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचा पहिला टप्पा ज्यांनी भूमिपूजन केलं त्यांनीच उद्घाटन केलेलं आहे, दुसरा टप्पा लवकरच सुरू होणार आहे. त्याचबरोबर जानवली गावाला आमच्या कणकवलीकडे जोडण्यासाठी जो पूल प्रस्तावित आहे त्याचीही मान्यता काही दिवसामध्ये भेटेल आणि तेही काम सुरू होणार आहे. सरकार पातळीवर आमचं हे सरकार आल्यानंतर जवळपास 23 कोटीची निधी, त्याच्यामध्ये पहिली 10 कोटी आम्हाला मिळालेली आहे, दुसरे जे 13 कोटी ते लवकरच उपलब्ध होतील. म्हणजे निधीमध्ये आम्ही कुठे कमी पडलेलो नाही आहे. ह्या 5 वर्षामध्ये विकासाची कामं तर एक बाजूला, पण त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये पण आमच्या नगरपंचायतच्या टीमने जिल्ह्यामध्ये 1 नंबर काम केलेलं आहे. कणकवली महोत्सव असेल, होम मिनिस्टर सारखे कार्यक्रम असेल, खाद्य महोत्सव असेल, म्हणजे यादी एवढी मोठी आहे की एका तासात संपणार नाही. एवढे मोठे कार्यक्रम जे कणकवलीकरांनी कधीच अनुभवलेले नव्हते ते आमच्या ह्या टीमने पूर्ण करून दाखवलेले आहेत. कोणालाही आमच्या नगरपंचायतीमध्ये जे पाऊल टाकतात त्यांना कोणालाही खाली हात कधीच जायला संधी भेटत नाही. अशी चांगलं काम आमच्या नगराध्यक्षांनी त्यांच्या टीमने केलेले आहे. घराचे दाखले असेल, व्यापाऱ्यांना आधार असेल, अन्य बाबीमध्ये संरक्षण असेल, म्हणजे लोकांच्या या मतदारांच्या परीक्षेमध्ये आमची कणकवली नगरपंचायतची टीमने 100% मार्क मिळवले असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आज मी त्यांना अभिनंदन करण्यासाठी मी आलेलो आहे. 5 वर्षामध्ये त्यांनी आम्हाला असंख्य संधी दिली आहे अभिनंदन करण्याची, आणि आता 5 वर्षाच्या शेवटीमध्ये राज्य सरकारची नोंद आमच्या नगरपंचायतच्या कामाने राज्य सरकारने नोंद घेतली आहे. मला विश्वास आहे कणकवलीची जनता आमच्या सगळ्या कामांचा अनुभव घेतल्यानंतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये फिर एक बार कणकवली में बीजेपी की सरकार असा नारा जनताच देईल आणि परत एकदा आमच्या ह्या टीमला संधी देईल एवढा मला ठाम विश्वास आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने मला कालच एक जबाबदारी देण्यात आलेली आहे. सकाळचा भोंगा जो कोणालाच आवडत नाही त्याची हवा काढण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर माझ्या वरिष्ठांनी टाकलेली आहे. आणि त्यामुळे आजपासून भारतीय जनता पक्षाचे आमचे प्रमुख नेते सन्मान्य मोदी साहेब असतील, सन्मान्य अमित शहाजी असतील, सन्मान्य JP नड्डा साहेब असतील, सन्मान्य आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, सन्मान्य बावनकुळे साहेब असतील, राणे साहेब असतील, सगळेजण जे प्रमुख नेते आहेत त्यांच्यावर संजय राऊत यांनी कुठलेही खोटानाटा आरोप केला, कुठल्याही खालची पातळी गाठून टीका केली, अपशब्द वापरला, तर मग संजय राऊतांनी ही माझी पत्रकार परिषद पहिली आवर्जून ऐकावी आणि सेव्ह करून ठेवावी असं मी त्यांना आवाहन करेन. नाहीतर उद्या त्यांनी बोलू नये की नितेश राणेंनी मला वॉर्न केलं नव्हतं किंवा मला सांगितलं नव्हतं की माझी एवढी इज्जत काढणार आहेत. म्हणून पहिल्या वेळीच सांगतो की यापुढे आमच्या कुठल्याही नेत्यावर, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यावर तुम्ही खोटा आरोप केलात, अपशब्द वापरलं, तर संजय राऊतने एक लक्षात ठेवावं की आम्ही ओरिजिनल शिवसैनिक आहोत. बाळासाहेबांचे ओरिजिनल शिवसैनिक म्हणून आम्ही मोठे झालेले आहोत. संजय राऊत सारखा चायनीज मॉडेल आम्ही नाही. हल्ली आलेल्या संजय राऊतांनी शिवसेनेबद्दल बोलणं किंवा शिवसेनेबद्दल हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबद्दल बोलणं हे त्याच्या लायकी धरून नाहीये. म्हणून त्यांनी ह्यापुढे विचार करून भारतीय जनता पक्षाच्या माझ्या नेत्यांवर बोलावं. मी त्याला हेही आवाहन करीन की संजय राऊत अशी माणसं बाजारामध्ये विकत भेटतात. चोर बाजारामध्ये फार स्वस्त दरात भेटतात, त्यांना कोणीही विकत घेऊ शकतात. पण संजय राऊतांनी अगर माझ्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवर बोलले तर मी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेचे कपडे काही ठेवणार नाही. टरा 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 फाडीन. त्यांनी एक भारतीय जनता पक्षाच्या माझ्या प्रमुख नेत्यावर बोलला तर अर्धा तासात उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेची सगळे कपडे फाडण्याचं काम मी करणार. म्हणून त्यांनी ठरवावं की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेची किती इज्जत ठेवायची, किती कपडे अंगावर ठेवायचे, हे आता आजपासून संजय राऊतांनी ठरवावं. हे मी त्यांना थेट आज या निमित्ताने मी सांगतोय. 39 वर्ष सन्मान्य राणे साहेब हे शिवसेनेमध्ये राहिलेले आहेत. बाळासाहेबांच्या अत्यंत जवळचे नेते म्हणून बाळासाहेब होते, कार्यकर्ते, सैनिक म्हणून राणे साहेब होते. सगळ्या गोष्टी माहिती आहेत आम्हाला. उद्धव ठाकरेची माहिती आहेत, तुझ्या आदित्य ठाकरेची पण माहिती आहेत. म्हणून यापुढे बोलताना विचार करून बोलावं आणि एक उद्धव ठाकरेला त्या फोटो बघून बोलावं की मला ह्या माणसाचे कपडे ठेवायचे असतील तरच मी BJPवर आणि माझ्या प्रमुख नेत्यांवर बोलणार. आज सकाळी पण त्यांनी माझ्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांवर बोललेले आहे. तुम्हाला अगर भ्रष्टाचाराचे आरोप एवढे करायची खुमखुमी आहे, तुम्हाला वाटत असेल की ED, CBI ही BJPमध्ये आल्यानंतर सगळं बंद करते, कारवाया बंद करते, आणि तुझ्याकडे एवढेच पुरावे अगर असतील ना तर इकडे तिकडे मीडियाच्या समोर पडण्याची काहीच गरज नाही. कोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, हायकोर्ट आहे, जावा तिकडे, तिकडून ऑर्डर आणा की ह्या BJPच्या नेत्यावर तुम्ही खटला चालवा, कारवाई करा, EDला निर्देश द्यायला लावा. कोणी थांबवलंय? आम्ही नाही हात बांधलेले आहेत, आम्ही हात बांधलेले नाहीत. पण त्यापुढे हेही ठरवावं की भ्रष्टाचाराचा आरोप
हा उद्धव ठाकरेवर पण झालाय, खुनाचा आरोप हा आदित्य ठाकरेवर पण झालाय, भ्रष्टाचाराचे प्रकरण हे नंदकिशोर चतुर्वेदीचे पण आहेत, हे पाटणकरचे पण आहेत. ठाकरे कुटुंबे आणि जसरा जे जुहूला राहणारे जे जसरा आहेत त्यांचे काय संबंध आहेत हे पण बाहेर येईल. दिशा साल्यान, जया जाधव, असंख्य खुनाचा आणि ठाकरे कुटुंबाचं काय संबंध आहेत हे पण प्रकरण मग बाहेर येतील. मग त्याही संबंधित त्यांनी ऐकण्याची तयारी ठेवावी एवढं मी संजय राऊताला सांगेन. तुला अगर राणे साहेबांचं नाव घेऊन अगर मला काय घाबरवायची हिंमत करत असशील तर तू अजून राणेंना ओळखलेलं नाही. तुझ्या उद्धव ठाकरेला जाऊन विचार, रामदास कदम काय बोललेले जेव्हा राणे साहेबांनी शिवसेना सोडली तेव्हा उद्धव ठाकरे एवढा घाबरलेला की गाडीच्या पुढे त्यांना बसवल्याशिवाय, आता रामदास कदमला बसवल्याशिवाय तो मातोश्री सोडायचा नाही. रामदास कदमांच्या शब्दामध्ये उद्धव ठाकरेंची चड्डी पिवळी व्हायची. हे तुझ्या नेत्याबद्दल रामदास कदम बोललेला आहे राणे साहेबांच्या संदर्भ देऊन. म्हणून यापुढे विचार करून बोलायचं. आणि कुठेही पातळी अगर सोडली फडणवीस साहेबांबरोबर बद्दल आणि कोणाबद्दल तर मग आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि ठाकरेंबद्दल सगळं काय कपडे फाडून घेण्याची सवय तूच घ्यायची. आता महाराष्ट्राला पण कळून दे की यार संजय राऊतमुळे ठाकरे कुटुंबाची बदनामी होते, ठाकरे कुटुंबाची अंडी पिल्ली बाहेर निघतायत. आम्ही पुढे पहिलं पाऊल टाकणार नाही, पहिलं पाऊल संजय राऊत टाकणार. यापुढे त्यांनी ठरवावं. आज सकाळी मी ऐकलं की ते त्या मलिकला सत्यवान मलिकला भेटायला जात आहेत. हा कोण सत्यवान मलिक आहे ज्याच्याबद्दल आजच्या तारखेला पाकिस्तान गोडवे घात आहे. पाकिस्ताननी स्टेटमेंट पास केलंय की सत्यवान मलिक अगर खरं बोलत असतील तर हाच भारताचा खरा चेहरा आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची बदनामी करण्याचं काम, प्रतिमा खराब करण्याचं काम हा सत्यवान मलिक करतोय, सत्यपाल मलिक करतोय. आणि त्याची चाटायला हा संजय राऊत जातोय. स्वतःला मोठा देशभक्त म्हणतो, राष्ट्रभक्त म्हणतो. आणि जो माणूस आज देशाची बदनामी करतोय, देशाची प्रतिमा खराब करतोय पाकिस्तानसाठी, तू त्याला भेटण्यासाठी, फोटो काढण्यासाठी जातोय. तर मी सरकारला आवाहन करीन की संजय राऊतवर देशद्रोहीचा खटला चालवा. हा देशद्रोही आहे, देशाच्या विरुद्ध कारवाई करणाऱ्या लोकांना मदत करतोय. म्हणून देशद्रोही खटला पहिला संजय राऊतवर चालवा अशी मी मागणी पण करणार आहे आणि त्याचा पाठपुरावा पण करणार आहे. तिसरी गोष्ट, 3 मेच्या नंतर बोलतो काय मी बेळगावला जाणार आहे. कोणासाठी? मराठी माणसासाठी. मग पत्राचालमध्ये काय पाकिस्तानी राहत होते? ते काय पाकिस्तानवरून आले होते? मग 3 मेला अगर तू बेळगावला जात असशील सभा घेण्यासाठी तर मी पण पत्राचालच्या या सगळ्या सभासदांना घेऊन मी तुझ्याबरोबर बेळगावला येतो. चल बघून दे कुठले मराठी माणसं खरं बोलतात. त्या मराठी माणसं जी काही पत्राचाळमध्ये राहत होती ह्यांनी बेघर केलं, त्याच्या नावाने पैसे खाल्ले आणि आज मराठी माणसाची गोडवा, मराठी माणसासाठी बेळगाव जाण्यासाठी बोलतोयस. पहिलं ह्या मराठी माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न कर. स्वतः बेलवर बाहेर आहे. हा काय मोठा शूरवीर नाही, मोठा बोलतो काय मला कुठल्याही कारणासाठी जेलमध्ये टाकलं नाही. अरे तू बेलवर बाहेर आहेस, तुझी बेलची ऑर्डर आहे, ती सगळीकडे सगळ्यांच्या हातात आहे. तुला कधीही आतमध्ये टाकू शकतो अशी तुझी परिस्थिती. आणि तुला कशामुळे तुझ्यावर खटला चाललाय की तू मराठी माणसाच्या नावाने भ्रष्टाचार केलायस. म्हणून संजय राऊतला सांगेन की आजपासून चौकटीत राहायचं. कुठल्याही माझ्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्या मंडळींना अगर तू बोललास तर ठाकरेंचे कपडे उतरवताना तू बघायसाठी तुझी तयारी असली पाहिजे, एवढं मी या निमित्ताने सांगेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र LIVEच मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू आहे। शेतकऱ्यांशी संवाद करू आणि मला देखील आपल्याला एक विनंती करायची आहे की फक्त विरोध आहे अशी चर्चा करण्यापेक्षा तिथे समर्थक देखील आहे। आज ज्या ठिकाणी मातीचं टेस्टिंग होतं आहे तिथे जे बोर मारायचे आहेत त्या 15 बोरपैकी नाट्यातले 15 बोर मारून झालेले आहेत, 10 पैकी 18 बोर मारून झालेले आहेत। काल 3 दिवसामध्ये 3 बोर संपलेले आहेत आणि उरलेल्या 82 पैकी 46 लोकांची संमती आहे। हे जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर प्रकल्पाच्या बाजूनं 67% लोक आहेत असं चित्र ह्या बोरच्या माध्यमातून निर्माण झालं आहे। याचं देखील उत्तर सकाळचे पत्रकार परिषद घेणारे महान विद्वान नेते आहेत त्यांनी दिलं पाहिजे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल। Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा। मला असं वाटतं की दुटप्पी भूमिका आहे। 12 जानेवारी 2022ला बारसूमध्ये रिफायनरी व्हावी, जगातला मोठा प्रकल्प व्हावा, त्याच्यामुळे महाराष्ट्राचा GDP 8.5 ने वाढणार आहे असं पत्र तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजींनी दिलं। आता रिफायनरी ज्यावेळी होते त्यावेळी त्याला विरोध करायचा, प्रकल्प गेले म्हणून बोंबाबोंब करायची। याचे प्रश्न खरंच तुम्ही त्यांना विचारले पाहिजेत। आणि जो आढावा काल मी घेतला प्रशासनाकडनं त्या बैठकीमध्ये या दोघांनी असं सांगितलं आहे की तसा काय आमचा प्रकल्पाला विरोध नाही, पण तुम्ही लोकांना समजवा। ही नक्की भूमिका कुठची आहे? आणि राजन साळवींच्या भूमिकेचं मी एवढ्यासाठी स्वागत करतो की ते पहिल्या दिवसापासून रिफायनरीच्या समर्थनावर ठाम आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल। Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा। संपूर्ण महाराष्ट्रात स्वच्छतेबाबत वेंगुर्ला नगर परिषदेचा आदर्श घेतला जातो। हे सर्व श्रेय मागील 15 वर्षातील सर्व मुख्याधिकारी, अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी आणि त्याचबरोबर नागरिकांचं आहे। उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना भरघोस निधी या नगरातूनमधून वेंगुर्ल्याला दिला गेला आणि सर्वांच्याच एकत्रित काम केल्यामुळे नगर परिषदेला हे यश मिळू शकलं असं प्रतिपादन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी वेंगुर्ला इथं केलं। वेंगुर्ला नगर परिषदेने शहर सौंदर्यीकरण आणि शहर स्वच्छता स्पर्धा 2022 मध्ये राज्यात प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं नगर परिषदेचे मुख्याधिकारी परितोष कंकाळ, कार्यालयीन अधीक्षक संगीता कुबल यांच्यासहित कार्यालयीन अधिकारी, कर्मचारी, 88 स्वच्छता कर्मचारी यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला।
यावेळी व्यासपीठावर मुख्याधिकारी परितोष कंकाळ, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजय पडते, वेंगुर्ला तालुका संपर्क प्रमुख भालचंद्र चिपकर, तालुका प्रमुख यशवंत परब, शहर प्रमुख अजित राऊळ, महिला तालुका संघटिका सुकन्या नरसुले, युवासेना तालुका प्रमुख पंकज शिरसाट, माजी नगराध्यक्ष संदेश निकम, माजी उपनगराध्यक्ष अस्मिता राऊळ, माजी नगरसेवक तुषार सापळे, सुमन निकम, नगरपंचायत कार्यालयीन अधीक्षक संगीता कुबल, अणसूर माजी उपसरपंच संजय गावडे, आर्किटेक्ट अमित कामत उपस्थित होते. शहराच्या सौंदर्यामध्ये सातत्य टिकवून ठेवण्यासाठी आणि या सौंदर्यातून रोजगाराच्या संधी कशा निर्माण करता येऊ शकतील, पर्यटनाला कशा चालना देऊ शकेल, हे नवीन आपले समोर उद्दिष्ट ठेवून आपण पुढचा प्रवास करणार आहोत. आणि यामध्ये सर्व आपण वेंगुर्लेवासीय, आपले जुन्या बॉडीतील सर्व सदस्य ज्यांचं याच्यामध्ये विशेष असं योगदान आहे, यांच्या सर्वांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली आपल्याला पुढचा प्रवास करायचा आहे. तर त्यांचं मी सहकार्य राहील, याच्यामध्ये दुमत नाही. वेंगुर्ल्याचं नाव त्यावेळी पण एक वेगळं होतं. आजही सांगू इच्छितो की खरोखरच त्यावेळी ह्या कार्यकारी अधिकाऱ्याने म्हणजे कोकणे साहेब असू दे, सगळे ज्या होते त्यांनी काम केलं. त्याच्यामध्ये जे नगरसेवक होते, लोकप्रतिनिधी म्हणून ज्या बावड्या होत्या, शेवटी नगरसेवक लोकप्रतिनिधी आहे आणि लोकांची सेवा करणं हे त्यांचं काम आहे. त्यामुळे वेंगुर्ल्याचं नाव कुठेतरी संपूर्ण मोठं व्हावं. स्वच्छता अभियानमध्ये मगाची ओला कचरा सुका कचरा म्हणजे एक वेंगुर्ल्याचं नाव म्हणजे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे की वेंगुर्ल्याचं तुम्ही बघा कचराचा प्रकल्प कसा केला आहे, स्वच्छतेमध्ये वेंगुर्ला कसा आहे, हे सर्व श्रेय आहे हे मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व कर्मचाऱ्यांचे आहे. कर्मचारी हा दिवस रात्र मेहनत करत असतो आणि मेहनत केल्यामुळे त्याचं फळ मिळत असतं. पण कुठेतरी जो लिडर असतो त्याने पण शिस्त आणण्याचं काम करायचं असतं. ते मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी केलं. मला निश्चित खात्री आहे की वेंगुर्ला गाव, वेंगुर्ला तालुका हा जो त्यावेळी ज्या पद्धतीत होता, आजही पर्यटन दृष्ट्या लोक परत इथे येतात, किनाऱ्यावर येतात. आजही कुठे आपण पूर्वी नाव म्हणायचं सुनील गावस्कर कुठले ते वेंगुर्ले, आणि त्यावेळी सुद्धा जागतिक कीर्तीवरती वेंगुर्ल्याचं नाव कोणी घेत असेल तर सुनील गावस्कर म्हणून त्यावेळी क्रिकेट पटून नेलेलं आहे. आज तसंच परत या वेंगुर्ल्याचं नाव आणि मोठं करण्यासाठी राज्यामध्ये येऊन आपण देश पातळीवर नेण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करून त्याच्यात लोकप्रतिनिधींचा, नगरसेवकांचा पण मोठा वाटा आहे, पदाधिकाऱ्यांचा पण वाटा आहे. भविष्यात जे उद्धव बाळासाहेब ठाकरे 21-22 ते 22-23 हा नगरोत्सवचा जो पैसा आला त्यावेळी सुद्धा पैसा हा प्रत्येक नगरपरिषदेला सिंधुदुर्गात दिला गेला. असं नाही की बाबा आत्ता 7 महिने झाले आणि सगळं झालं आणि एकदम सगळं होतं. त्याच्यासाठी सुद्धा या मुख्य कार्यकाऱ्यांच्या कष्ट आहेत, माजी नगरसेवकांचे कष्ट आहेत, नगराध्यक्षांचे कष्ट आहेत, उपनगराध्यक्षांचे कष्ट आहेत आणि कष्टाने हा पुरस्कार मिळालेला. भविष्यात याच्यापेक्षा मोठे मोठे पुरस्कार त्या नगरपरिषदेला मिळावे तर ते निश्चित लोकप्रतिनिधींच्या पुढे बॉडी निश्चित प्रयत्न करते. आणि मला मुख्य कार्यकाऱ्यांचं मुद्दामून अभिनंदन परत एकदा करायचं. असंच तुम्ही काम करत राहा की जेणेकरून लोकांना अपेक्षित काय आहे, लोकांना काय गरज आहे हे तुम्ही ओळखलं आहे. आणि मला निश्चित खात्री असंच काम केल्यानंतर जनता सुद्धा तुमच्या पाठीशी राहील. आणि प्रशासनाला मी परत एकदा अभिनंदन करून मी माझे दोन शब्द पुढे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. उद्याच्या येणाऱ्या 1 मेला आपला महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन असतो आणि त्या निमित्तानं मी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना विनंती केलेली आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा केंद्र सरकारकडनं
आपण मंजूर करून घ्यावा. अनेक वर्षाची महाराष्ट्रातल्या जनतेची मागणी आहे. देश पातळीवर काही महत्त्वाच्या भाषांच्या करता त्या भाषेला तशा प्रकारचा दर्जा मिळालेला आहे. मग आपल्या पण महाराष्ट्रामध्ये बोलणारी मराठी भाषा, आपल्या महाराष्ट्राचा पॉप्युलेशनचा विचार करता फार मोठा वर्ग मराठी भाषा बोलणारा आहे आणि त्याचे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे फायदे होऊ शकतात त्याला जर अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर. म्हणून ती मागणी सभागृहामध्ये देखील सर्वांनी मिळून आम्ही केलेली होती. सरकारने बोलत असताना सांगितलेलं होतं की बाबा आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घातले. विशेषतः दीपक केसरकर या विभागाचे मंत्री आहेत, त्यांच्याकडे तो विभाग येतो आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी पण सांगितलेलं होतं. वास्तविक केंद्र सरकार त्यांच्या विचाराचं असल्यामुळं जर केंद्रातल्या प्रमुखांनी ठरवलं आणि इथल्या प्रमुखांनी आग्रही मागणी केली, जसं मधल्या काळामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव या दोन्हीबद्दलचा निर्णय झाला, तशा प्रकारे ह्या मराठी भाषेचा पण निर्णय व्हायला पाहिजे. अशा प्रकारचं पत्र आज मी पुन्हा तयार केलंय. आज नागपूरला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत आणि त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री मॉरिशसला 1 का 2 दिवसाच्या करता जाणारे, कारण तिथं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा झालेला आहे. त्याच्या अनावरणाच्या निमित्तानं त्यांना तिकडे बोलवलेलं आहे. नाहीतर मी आज स्वतःच मंत्रालयामध्ये जाऊन ही मागणी त्यांच्याकडे ते पत्र देणार होतो, परंतु ते नसल्यामुळं मी आता त्यांच्या ऑफिसला ते पत्र पाठवतो आणि त्याची पोच घेतो. बारसूच्या संदर्भामध्ये खूप चर्चा सुरू आहे महाराष्ट्रामध्ये. सध्या रत्नागिरीतील बारसू रिफायनरीच्या विरोधामध्ये आंदोलन चालू आहे. वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियामध्ये सातत्याने त्या बातम्या येतात. याच्याबद्दल विरोधी पक्ष नेता या नात्याने मी देखील सरकारला आव्हान केलेलं होतं की आंदोलकांना अटक आणि पत्रकारांना धमकी देण्यापेक्षा या सरकारने मानवी दृष्टिकोनातनं संवेदनशीलपणे हा प्रश्न हाताळला पाहिजे. कारण लोकशाहीमध्ये प्रत्येकाला शांततामय मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि तो संविधानाने दिलेला आहे, कायद्याने दिलेला आहे, घटनेने दिलेला आहे. सरकारने आंदोलनाच्या हिताचा, भावनांचा आदर त्या बाबतीमध्ये केला पाहिजे, परंतु दुर्दैवाने तशा प्रकारचा आदर करताना दिसत नाही. मध्ये आदरणीय पवार साहेबांनी देखील याबद्दल मुख्यमंत्र्यांशी फोनवर संपर्क, म्हणजे एकमेकाशी फोनवर बोलले. उदय सामंत उद्योग खात्याचे मंत्री स्वतः पवार साहेबांच्या सिल्वर ओकला जाऊन साहेबांशी चर्चा केली. मी त्याही वेळेस सांगितलेलं होतं आणि आजही मी सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विकासाच्या आड कधी आलेला नाही, पुढेही कधी येणार नाही. परंतु विकास साधत असताना त्याच्यातून पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही. लोकांच्या मनामध्ये काही गैरसमज असतील, काही प्रश्न असतील आणि ते मूलभूत असतील तर तेही प्रश्न निघाले पाहिजेत. त्याच्यातून पण लोकांच्या, जसं मागे एनरॉनमध्ये तुम्हाला आठवत असेल की खूप एनरॉनला जबरदस्त विरोध झाला. पार एनरॉन अरबी समुद्रामध्ये बुडवण्यापर्यंत त्यावेळेसच्या विरोधकांनी निश्चय केलेला आपण सगळ्यांनी ऐकला. परंतु नंतर आमचं सरकार पवारसाहेबांच्या नेतृत्वाखालचं त्यावेळेस गेलं, काँग्रेसचं एकत्र काँग्रेस होती आणि भाजप शिवसेनेचं सरकार आलं आणि त्यांनी शेवटी एनरॉन आणला. म्हणजे पवारसाहेबांनी पण सुरुवातीच्या काळामध्ये एनरॉन प्रकल्प आणत असताना राज्यातली विजेची काय गरज आहे, आपल्याकडे फक्त कोळशावर आपण वीज करतो, पाण्यावर वीज होणाऱ्या ज्या साईट आहेत त्या आपल्याकडे मर्यादित आहेत. त्याच्यामुळं काही गॅसवर आधारित पण वीज तयार झाली पाहिजे. त्यावेळेस सोलरवर वीज तयार करणाऱ्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर संशोधन झालेलं नव्हतं आणि म्हणून तसा प्रकारचा प्रयत्न आपण केलेला होता. आणि नंतर काय घडलं हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तशा पद्धतीनं संवादातून मार्ग निघू शकतो. सर्वेक्षण थांबवावं अशा पद्धतीनं आम्ही आव्हान केलं आणि सर्वेक्षण थांबवून चर्चा करावी, मार्ग काढावे. मी त्याच्यामध्ये समृद्धी महामार्गाचा पण उल्लेख केला. त्यालाही पहिल्यांदा खूप मोठा विरोध झाला, परंतु नंतर त्यांना योग्य मोबदला मिळाल्यानंतर लोकांनी त्याच्यामध्ये सहकार्य केलं. ही गोष्ट खरी आहे. हे जे काही रत्नागिरीमध्ये बारसू रिफायनरी आहे ती बराचसा भाग तिथं कातळ आहे. कातळ म्हणजे कोकणामध्ये काही काही भागामध्ये कातळ असतो
तिथं आपल्याला झाडं लावायची म्हटलं तर ब्लास्टिंग करूनच लावावे लागतात. म्हणून आपल्या कोकणच्या निसर्ग सौंदर्यावर कुठलाही परिणाम न होता पुढच्या अनेक पिढ्या कधी कुठलाही त्याचा पर्यावरणाचा ऱ्हास न होता ह्या गोष्टी घडत असतील तर कराव्यात, परंतु लोकांना विश्वासामध्ये घेऊन कराव्यात. लोकांचा गैरसमज दूर करावा, संवेदनशील मार्गाने त्याच्यातनं मार्ग काढावा अशी आम्हा लोकांची यातली चर्चा आहे की मुळात म्हणजे उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे एकदम टोकाची भूमिका घेत आहेत. त्यांचे खासदार पण टोकाची भूमिका घेत आहेत, पण त्यांच्याच पक्षाचे आमदार स्थानिक जे आहेत जे त्यांच्या मतदारसंघामध्ये होणार आहे प्रकल्प ते समर्थन देत आहेत. मी राजन साळवींचं हे वाचलं स्टेटमेंट. राजन साळवींचा त्या गोष्टीला पाठिंबा आहे, कारण सध्या बेरोजगारी महागाई मोठ्या प्रमाणावर आहे. त्याच्यातून बोललं जातं की जवळपास 1 लाख लोकांना रोजगार मिळणार आहे, परंतु रोजगार मिळणं ही चांगलीच बाब आहे, त्याबद्दल दुमत नाही, पण पर्यावरणाच्या बद्दलचा पण विचार केला गेला पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे मागच्या सरकारच्या काळामध्ये त्याबद्दलचं पत्रव्यवहार झालेला आहे. त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी पत्र पाठवलं, त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी पत्र पाठवलं ना आता तेच विरोध करतात, यामुळे प्रश्न उपस्थित होतात. नाही, कसं आहे, त्यांनी भूमिका काय घेतली, जनतेचा विरोध असेल असं माझ्या वाचण्यात आणि ऐकण्यात आलं. जनतेचा विरोध असेल तर जनतेला वाऱ्यावर सोडून चालणार नाही ही त्यांची भूमिका दिसते. मी म्हणूनच मगाशी म्हटलं की जनतेला विश्वासामध्ये घेऊन संवेदनशील मार्गाने हा प्रश्न निकाली काढावा. त्याबद्दल पवार साहेबांनी सरकारशी चर्चा केली, मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. मुख्यमंत्री म्हणले की मी त्याच्यात लक्ष घालून जे काही केसेस वगैरे झालेले असतील तर ते आपण रितसर कसं नियमाच्या चौकटीत मागे घेता येतील त्या पद्धतीने घेऊ. आणि काही मागेही घेतल्यात, पण काही केसेस राहिलेल्या आहेत. पुन्हा आम्ही त्यांच्या लक्षात आणून देऊ की आपण साहेबांच्या म्हणण्याला प्रतिसाद दिला होता, पण अजूनही केसेस आहेत, त्या मागे घ्या. उद्योगमंत्री उदय सामंत यांचा एक दावा आहे की राष्ट्रवादीचे 20 आमदार मुख्यमंत्री शिंदेबरोबर संपर्कात आहेत. महाविकास आघाडीतले म्हणजे ठाकरे गटाचे 12-13 आमदार देखील. त्याबद्दल त्यांना शुभेच्छा. ती लावायचं बंद करा. मी कधी माझी पोस्टर कुठं लावायला सांगितलेली नाही, त्याच्यावर अशा प्रकारची पोस्टर लावू नये. हे असं मी पण बऱ्याचदा ऐकलं, मी इथंच तुमच्याकडे कितीदा सांगितलं. आता ती चर्चा ते आता ओगाळून पार त्याचा किस झाला. पण आता सर्वोच्च न्यायालयाचा एक निर्णयाची फार सगळ्यांना चर्चा आहे, ती कधी लागेल वगैरे काय लागल्यावर ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालय त्याबद्दलचा निकाल देईल त्यावेळेस काय निकाल येतोय ते पहिल्यांदा महाराष्ट्रातली जनता बघेल, आमदार लोक बघतील, वेगवेगळे राजकीय पक्ष बघतील आणि त्याच्यानंतर काय असेल ते ठरवतील. त्याच्याबद्दल अमोल कोल्हेंच्या म्हणण्याला शुभेच्छा. काल राज ठाकरेंनी आपल्याला एक सल्ला दिला की तुम्ही बाहेर बघताय, थोडं आपल्या काकांकडे पण लक्ष ठेवा. ठीक आहे, राज साहेबांनी जसं त्यांच्या काकांकडे लक्ष ठेवलं तसं मी पण माझ्या काकांकडे लक्ष ठेवीन. पवार साहेबांनी माझ्या माहितीप्रमाणे गेल्या 55-60 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अनेकदा काही प्रसंग लक्षामध्ये घेऊन भाकरी फिरवण्याचं काम केलेलं आहे. नवे लोक पुढे आलेले आहेत हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आम्ही पण 40-38 मध्ये असताना पवार साहेबांनी आर पाटील, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, तुमचे सुनील तटकरे असं आम्हाला अनेकांना मी स्वतः होतो आम्हाला संधी दिली. त्याच्यामधनं आम्ही महाराष्ट्रामध्ये आमचं काम दाखवू शकलो. त्याच्यामुळं नेहमीच जसं तुमच्याही क्षेत्रामध्ये काही वर्षांनी तुम्हाला कसं वाटतं मला वर प्रमोशन मिळावं, खालच्यांना वाटतं आपल्याला तिथं मिळावं, असं जसं वाटतं तसं नवीन कार्यकर्ते आले पाहिजे. माझी पण हीच इच्छा आहे की आमदारकी असतील, खासदारकी असतील, त्याच्यामध्ये काही नवे चेहरे आले पाहिजे. इतर सहकारी संस्था असतात, पणन संस्था असतात, ह्या इथं पण नवीन नवीन कार्यकर्ते आले पाहिजेत. पक्षाची पदाधिकारी जे असतात त्याच्यात पण काही नवे चेहरे आले पाहिजे. हा नियम आपण बघतो अनेक वर्षाचं, ही एक पद्धतच आहे. नवीन नवीन लोक पुढे येत असतात. काही जण
वयस्कर झाल्यानंतर थोडेसे बाजूला जात असतात. अशा पद्धतीनं घटना घडत असतात. अमित शाह केंद्रीय गृहमंत्री आहेत, त्यांनी कर्नाटकमध्ये एक विधान केलं, काँग्रेसचं सत्तेत आली तर त्या एका ज्यांच्याकडं देशाची गृह मंत्रालयाची सूत्र आहेत अशा व्यक्तीनं हे विधान केलेलं असल्यामुळं काय त्यांच्याकडं म्हणजे कुठल्याही अर्थाने विधान केलं, दोन अर्थ याच्यातनं देऊ शकतात. एक, सध्या विधानसभेच्या निवडणुका चालू असल्यामुळं राजकीय भूमिकेतनं पण विधान होऊ शकतं, आणि एक त्यांच्या वेगवेगळे जे काही सोर्सेस असतात त्या सोर्सेसमधनं काही माहिती आलेली असेल तर ते पण त्याच्यातनं पण विधान होऊ शकतं. पण त्यांनी निवडणुकीच्या प्रचार सभेच्या निमित्तानं हे विधान केलेलं असल्यामुळं माझा अंदाज मी काही ज्योतिषी नाहीये, त्याच्यामुळे माझा अंदाज आहे की हे त्यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय अँगलनी केलेलं विधान असावं. ओके, थँक्यू. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, LIVEच मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 1424 21. राज्याच्या राजकारणातील मोठी बातमी. ठाकरे गटातील आमदार आणि राष्ट्रवादीमधील आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत. तसेच काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी भेट घेतली तशी चर्चा आहे, असा दावा राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलाय. पाहुयात नेमका काय आहे हा नवा गौप्यस्फोट. काँग्रेसचे बडे नेते काल महाबळेश्वरला शिंदे साहेबांना भेटले, ही देखील चर्चा आहे. चर्चा भरपूर होऊ शकतात. सगळ्यात विद्वान आणि शहाणे स्वतः ते असल्यामुळं त्यांच्याबद्दल सध्या मी बोलणं सोडून दिलेलं आहे. कारण जगाच्या पातळीवर असा एकही विद्वान आता शिल्लक राहिलेला नाही की जो या खासदार महोदयांच्या कॉम्पिटिशनमध्ये असेल. सगळ्यांना क्रॉस करून सगळ्यांच्या पुढं जाऊन देशातले विद्वानांचे महामेरू आता हे बनलेले आहेत, म्हणून ते प्रत्येकाची अक्कल काढतात आणि त्यांना सगळ्यांपेक्षा, जगातल्या विद्वानांपेक्षा अक्कल जास्त आहे. त्यांच्यावर काय बोलायचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, LIVEच मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 1424 21. या महाराष्ट्रानं अनेक मुख्यमंत्री पाय उतार होताना आपण बघितलेले आहेत. त्याच्यामध्ये शरद पवार साहेब असतील, विलासराव देशमुख असतील, वसंतदादा पाटील असतील, अशोक चव्हाण साहेब असतील, नारायणराव राणे असतील, मनोहर जोशी असतील. परंतु मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर एवढा तळतळाट आणि थैथयाट हा देशाच्या राजकारणामध्ये पहिल्यांदा बघायला मिळत असेल. आपलं मुख्यमंत्रीपद गेल्यामुळं जे काही दुःख झालेलं आहे हे ह्याच्यातनं व्यक्त होतं, हे नैराश्य आहे. त्यांचं म्हणणं काही असू दे, मुद्दा असा आहे की जो प्रकल्प अतिशय उत्कृष्ट, सुंदर, अतिशय चांगला होता 12 जानेवारी 2022ला, तो अचानक का वाईट झाला हे मला कळत नाही. आणि जे पत्र दिलेलं आहे ते स्थानिकांना विचारून दिलंय का? आज जे आम्हाला जे सांगतायत की स्थानिकांना विचारलं पाहिजे, जे पत्र दिलंय ते स्थानिकांना विचारून दिलंय का? आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचा दबाव होता म्हणून काल काहीतरी सांगितलं गेलं, मग तो दबाव होता हे महाराष्ट्राला का सांगितलं नाही? मला असं वाटतं ही दुटप्पी भूमिका आहे. मी जाताना पत्र आपल्याकडे देऊन जातो, त्याच्यामध्ये असा जर कुठे उल्लेख असेल की लोकांना पाहिजे असेल तरच बारसो रिफायनरी आणावी तर ठीक आहे, आपण वाचावं. त्याच्यामध्ये जर असेल तर आम्ही खोटं बोलतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी
आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र LIVEच मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। मी असं म्हणेन की पाकिस्तानचे 2 एजंट आज दिल्लीमध्ये भेटले। भारताविरुद्ध उद्या काही अतिरेकी कारवाया झाल्या तर त्याला या भेटीचा संदर्भ देण्यात यावं आणि केंद्र सरकारने या दोघांच्या भेटीवर फार बारकाईने लक्ष घालावं, कारण का दोघांची भाषा, मलिकची भाषा आणि संजय राऊतची भाषा आणि पाकिस्तानची भाषा एकच आहे। म्हणून ह्या दोघांचं भेटण्याचं काय उद्दिष्ट होतं, त्याच्यामध्ये नेमकं देशविरोधी काय षडयंत्र रचलं होतं का, आणि देशाच्या विरुद्ध कुठल्या कारवाया शिजत होत्या का, या सगळ्या बाबतीमध्ये मलिकची आणि संजय राऊतची नार्को टेस्ट करावी अशी मागणी या निमित्ताने मी करीन। मलिकच्या वक्तव्यानंतर भारताच्या प्रतिमेबद्दल एकंदरीत केलेली टीका आणि ह्या दोघांची भेट, म्हणून मी संजय राऊतला सांगेन त्याला मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये ते पार्सल आणण्यापेक्षा मलिक सकट संजय राऊतनी पाकिस्तानमध्ये निघून जावं, तिथे बसून शीरखोरमा बसून खावं, तिथे बसून बिर्याणी बसून खावी। अशा देशद्रोही लोकांची आमच्या भारताला काही गरज नाही आणि आमच्या मुंबई महाराष्ट्रामध्ये मलिक सारख्या देशद्रोहीला आम्ही पाऊलही ठेवून देणार नाही, एवढं या निमित्ताने सांगेन। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल। गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष, करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष। SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, सिंधुदुर्ग। SSPM कॅन्सर सेंटर, महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत। संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705। SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर। काल माझी त्यांची फोनवर चर्चा झाली होती बारसूच्या रिफायनरीच्या बद्दल, आणि त्यांचं म्हणणं होतं की याच्यामध्ये उद्योगमंत्री, संबंधित अधिकारी यांनी लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे। मी त्यांना सांगितलं तसं कुठलाही प्रकल्प जो आहे, सरकार जे आपलं आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांच्यावर अन्याय करून किंबहुना फोर्सफुली कुठलाही प्रकल्प आम्ही करण्याच्या मनस्थितीत नाही आहोत। कारण शेवटी आपण जसं नागपूर मुंबई समृद्धी एक्सप्रेस जो आपण केला बाळासाहेबांच्या नावाचा, तिथे देखील पूर्वी सुरुवातीला विरोध होता, पण नंतर लोकांनी कन्सेंट दिला। आज आपण त्याचं रिझल्ट पाहतोय। त्यामुळे बारसूतले जे शेतकरी आहेत, जे भूमिपुत्र आहेत, त्यांना विचारात घेऊनच या ठिकाणी हा प्रकल्प पुढे नेला जाईल। बऱ्याच लोकांनी त्याला कन्सेंट दिलेली आहे, मान्यता दिलेली आहे, आणि आता जे आहे ते आपलं तिथे बोर करतो आहे आपण, सॉईल टेस्टिंग करतो आहे, आणि त्यानंतर पुढची प्रक्रिया आहे। आता तात्काळ लगेच प्रकल्प तिथे उभा राहतो आहे का, तर तो सॉईल टेस्टिंग होईल, त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया होईल, त्यानंतर पुढची प्रक्रिया पुढे जाईल। त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथल्या जे भूमिपुत्र आहेत त्यांना विश्वासात घेऊनच हा प्रकल्प आम्ही पुढे नेणार आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।
Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मराठा तरुणांना उद्योगाच्या दिशा मिळाव्यात यासाठी आर्थिक विकास महामंडळामध्ये येथील पर्यटनाचा विचार करून जेट स्की, बोट, आउट हाऊस, निवास न्याहारी योजना या योजनांचा समावेश महामंडळाच्या कामांमध्ये करून घेतला जाईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांनी जमिनी न विकता पर्यटनासाठी आणि पर्यटन वृद्धीसाठी महामंडळाच्या योजनांचा लाभ घेऊन आपले जीवनमान उंच व्हावं यासाठी प्रयत्न केला जाईल असं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. की पर्यटनाच्या माध्यमातून आपला विकास करू शकतो ही संकल्पना ही राज्यामध्ये ज्या वेळेला सन्माननीय नारायणजी राणेसाहेब होते त्यावेळेलाच त्यांनी मांडला होता. कालांतराने राजकारणामध्ये काही गणितं झाली. 14 ते 19 पर्यंत साहेब जरा अलिप्त होते, परंतु केंद्रीय मंत्री झाल्यानंतर राणेसाहेबांनी आपला जिल्हा म्हणजे दोन्ही जिल्हा कोकण हा विकसित झाला पाहिजे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून यांच्यासाठी प्रयत्न करतात. आता आम्ही काय करणार तर पर्यटनाला काय लागतं, समुद्रामध्ये त्या ठिकाणी जेटस्की लागतील तर आम्ही जेटस्की महामंडळाच्या योजनेमध्ये टाकू. बोट लागतील, बोटी महामंडळाच्या योजनेच्या माध्यमातून टाकू. काही आउट हाऊस आहेत म्हणजे काही शेतकरी बांधव आहेत ज्यांची स्वतःची घरं आहेत त्या घरामध्येच काही रिन्युवेशन करू आणि होमस्टेसारखा प्रकार किंवा छोटे मोठे त्या ठिकाणी कॅटरिंगचा प्रकार अशा प्रकारे आम्ही या लाभार्थ्यांना व्यवसाय करण्याच्या दृष्टिकोनातून पाठबळ देऊ जेणेकरून छोटे व्यवसाय त्यांच्याच घरामध्ये त्यांच्याच ठिकाणी सुरू होतील असा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू. मी तर एवढं पण म्हणेल की कोकणातली जी जमीन आहे ही लोकांनी विकण्यापेक्षा तिथं पर्यटनाच्या माध्यमातून मोठा वाव भविष्यामध्ये मिळणार आहे. कारण गोव्याला जाण्यापेक्षा लोक आपल्या कोकणामध्ये येतील. पुण्याकडची माणसं, सातारा सांगलीकडची माणसं ही तिकडे वळण्यापेक्षा भविष्यात आपल्या जिल्ह्यामध्ये कशी वळतील याचा आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.